नमस्कार, मिनरल रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत आहे। आज मी बनवणार आहे डब्यावर नेण्यासाठी मोड आलेल्या मुंगाची सुक्की भाजी। मी एक दिवस मूंग पाण्यात भिजून ठेवले आणि दुसऱ्या दिवशी कपड्यात बांधून ठेवलेले होते, अशाप्रमाणे झालेले आहे। त्याला मोड आलेले आहे। आता मी दोन कांदे घेतलेले आहे, कोथिंबीर घेतली, एक टमाटर घेतला आणि तीन पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहे। तर मी कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलं, त्याच्यामध्ये जिरे टाकते, जिऱ्याला चांगलं होऊ देते। आता लसूण टाकते, जिरे लसूण थोडं झालं, आता कांदा टाकते। आता याला मी मस्त होऊ देते। कांदा लसूण आता थोडं झालेलं आहे, त्यामध्ये मी टमाटर टाकते, आता मस्त याला होऊ देते। आता थोडा झालेला आहे टमाटर, आता हळद, तुम्हाला जेवढी हवी असेल तेवढी मिरची पावडर, असं फिरून घ्या मस्त। चवीनुसार मीठ, आता यामध्ये मी अगदी थोडंसं पाणी घालते, अशाप्रमाणे। आता यावर मी 2 मिनटं झाकण ठेवते। 2 मिनटं झालेले आहे, अशाप्रमाणे झालेले आहे। आता यामध्ये मोड आलेले मूग टाकते आणि कोथिंबीर याला फिरून घेते। अशाप्रमाणे आता मी असं फिरून घेतलेलं आहे। यावर 5 मिनटं कमी पॉवरवर झाकण, आता मी झाकण काढते। अशाप्रमाणे झालेली आहे भाजी। तुम्ही आता डब्यावर देऊ शकता। तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा भेटूया पुढची रेसिपी घेऊन। नमस्कार।